नमस्कार मित्रांनो, अमेरिकन लाईफ मराठी वाईब मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्लॉगमध्ये आपण अमेरिकेतल्या अपार्टमेंट्सच्या रेंट बद्दल जाणून घेणार आहोत. बऱ्याच लोकांनी मला विचारलं की तुम्ही अमेरिकेत कसं राहता, तिथले अपार्टमेंट्स कसे असतात, त्यामध्ये काय काय सुविधा मिळतात, रेंट किती असतं आणि बरंच काही. म्हणूनच मी यावर सविस्तर ब्लॉग बनवायचं ठरवलं. जे लोक ऑनसाईट येतात किंवा शिकायला येणारे स्टुडंट्स असतात त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला नेहमीच हे प्रश्न पडतात की कुठलं अपार्टमेंट निवडायचं, चांगलं अपार्टमेंट मिळेल का, अपार्टमेंट्स मध्ये राहायला जाण्याची प्रोसेस काय असते, रेंट अग्रीमेंट्स कसे असतात आणि ज्या भागात ग्रोसरी स्टोअर्स आणि इतर गरजेच्या गोष्टी चालत जाण्याच्या अंतरावर असतील तिथेच राहता येईल का. यासाठी कारण असं की अमेरिकेत पहिल्यांदा येणाऱ्या लोकांकडे स्वतःची गाडी नसते आणि स्टुडंटसाठी त्यांचं एज्युकेशन पूर्ण होईपर्यंत चालत जाण्याच्या अंतरावर असलेली अपार्टमेंट्स अधिक सोयीस्कर असतात. जर तुमचं कोणी अमेरिकेत येणार असेल किंवा तुम्हाला अमेरिकन अपार्टमेंट्स आणि सोसायटीज कशा असतात हे जाणून घ्यायची उत्सुकता असेल तर हा व्हिडिओ बघा आणि नक्की शेअर करा. आज मी तुम्हाला अमेरिकेतील 4 वेगवेगळ्या प्रकारच्या अपार्टमेंट्स दाखवणार आहे, ज्या त्यांच्या सुविधा आणि रेंट्सवर आधारित आहेत. मी खात्रीने सांगते, इथल्या अपार्टमेंट्सचे रेंट ऐकून तुम्हाला धक्का तर नक्कीच बसेल. ज्याप्रमाणे भारतामध्ये एरिया वाईज अपार्टमेंट्सचे रेट्स वाढतात, अमेरिकेतही अगदी तसंच आहे. अमेरिकेतलं ईस्ट कोस्ट ज्यामध्ये बॉस्टन, न्यूयॉर्कचा समावेश होतो आणि वेस्ट कोस्ट ज्यामध्ये सॅन फ्रान्सिस्को, एले यांचा समावेश होतो. हे पॉप्युलर एरियाज असल्यामुळे इथे सर्वात जास्त रेंट असतं, कारण इथे बऱ्याच जॉब ऑपॉर्च्युनिटीज आणि सोयी सुविधा उपलब्ध आहेत. शिवाय आयटी क्राऊड पण मोस्टली याच एरियामध्ये पसरलेला असतो. पण अमेरिकेच्या दुसऱ्या भागांमध्ये जसं की टेक्सास, मिशिगन, इंडियाना यासारख्या भागांमध्ये रेंट बऱ्याच स्वस्त असतं. आज मी ईस्ट कोस्ट मधल्या मॅसेच्युसेट्स मधल्या अपार्टमेंट्स दाखवणार आहे. या अपार्टमेंट्सला आम्ही 3 कॅटेगरीज मध्ये डिवाइड केलंय. त्या म्हणजे इकॉनॉमी, मिड रेंज आणि लक्झरी अपार्टमेंट्स. चला तर आपलं इकॉनॉमी कॅटेगरीतलं अपार्टमेंट बघूयात. इथे पेट्रोलची प्राइस आहे $2.89 आणि या पुढच्या गॅस स्टेशनला $2.85 आहे. इथे पेट्रोल पंपला गॅस स्टेशन म्हणतात आणि प्रत्येक गॅस स्टेशनला वेगवेगळे प्राइजेस असतात आणि या प्राइजेस रोज चेंजही होतात. इथे आम्ही पेट्रोल भरलं आणि एक विशेष सांगायचं म्हणजे इथे गाडीमध्ये हवा पण स्वतःची स्वतः भरावी लागते. आता आपण एंटर करतोय आपल्या पहिल्या इकॉनॉमी रेंज मधल्या अपार्टमेंट मध्ये. इथे सोसायटीच्या बाहेर गाड्या पार्क केल्यात कारण पार्किंग फ्री आहे पण कवर्ड नाहीये. सो अशा वेदरमध्ये हे आउटडोअर पार्किंग चांगलं आहे, पण विंटरमध्ये गाडीवर पडलेला बर्फ साफ करावा लागतो, त्यावेळेला प्रॉब्लेम होऊ शकतो. या अपार्टमेंट्सचा रेंट 1.5 लाख पर मंथ आहे. सो अमेरिकेत राहणाऱ्यांसाठी हे बजेटमध्ये परवडणारं आहे, पण त्याचबरोबर सुविधांची थोडी तडजोड करावी लागते. दुसरं म्हणजे इथे ट्रॅश कॅन्स सोसायटीच्या बाहेर आहेत, तर कचरा टाकण्यासाठी तुम्हाला सोसायटीच्या बाहेर यावं लागतं प्रत्येक वेळेला. आता यांची लॉन्ड्री बघूयात. लॉन्ड्री सुद्धा बाहेरच आहे, सो तुम्हाला दरवेळेला कपडे धुण्यासाठी किंवा वॉशर ड्रायर वापरण्यासाठी वेगळ्या ठिकाणी जावं लागतं सोसायटीच्या बाहेर. हे कॉमन वॉशर्स आणि ड्रायर्स आहेत. या ॲपमधनं तुम्ही पेमेंट करू शकता आणि हे वॉशर आहे $2.50 लागतात वॉशिंगसाठी, कपडे धुण्यासाठी. याला तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता, कुठल्या टेम्परेचरमध्ये कपडे धुवायचे ते, आणि इथे कार्ड स्वाईप करू शकता. आणि सिमिलरली हे ड्रायर आहे, यालाही $2.50 द्यावे लागतात. तर वॉशर आणि ड्रायर दोन्ही वापरायला सेपरेट पैसे द्यावे लागतात. आपण घर कसं आहे ते बघूयात. 1 BHK चा फ्लॅट आहे हा.
हा हॉल आहे, एक बेडरूम आहे आणि एक छोटीशी बाल्कनी आणि किचन आहे या घरामध्ये included. अमेरिकेतल्या प्रत्येक अपार्टमेंट्सच्या किचन्स मधली एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची म्हणजे इथे ओव्हन, मायक्रोवेव्ह आणि डिशवॉशर्स ऑलरेडी इन्स्टॉल्ड असतात. तुम्हाला वेगळे विकत घ्यावे नाही लागत. पण मजा अशी की हॉल आणि बेडरूम्स मध्ये लाईट्सच नसतात. फक्त किचन मध्ये एकच लाईट असतो आणि बाकी सगळे लाईट्स तुम्हालाच विकत आणावे लागतात. या सोसायटीमध्ये जिम, मूव्ही थिएटर किंवा बसण्यासाठी असा कॉमन एरिया काही नाहीये. म्हणूनच या बजेटमध्ये फक्त घर मिळतं. थोडक्यात काय तर इकॉनॉमी क्लासच्या सोसायटीज बजेटमध्ये परवडणाऱ्या असतात, पण इतर काही गोष्टींसाठी बाहेर जावं लागतं. जे उन्हाळ्यात तर ठीक आहे, पण इथे 6 महिने थंडी जेव्हा असते तेव्हा थोडं अवघड होऊ शकतं. जाता जाता हे एक टेनिस ग्राउंड दिसलं, जिथे इंडियन लोक क्रिकेट खेळतायत. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात गेलं आणि ग्राउंड दिसलं की आपले लोक क्रिकेट खेळायचं काही सोडत नाहीत. आता आपण याहून चांगल्या अम्युनिटीज असलेली मीडियम रेंजवाली अपार्टमेंट बघूयात. ही मिड रेंज कॅटेगरी मधली सोसायटी आहे. बाहेर फ्री पार्किंग आहे जे कवर्ड नाहीये आणि त्याच्यात शेजारी हे थोडंफार कवर्ड पार्किंग पण आहे जे फुल्ली कवर्ड तर नाहीये पण फक्त टॉप कवर्ड आहे आणि पेड आहे हे पार्किंग. आपण या सोसायटीमध्ये काय काय ॲम्युनिटीज आहेत ते बघूया. इकडे पूल आहे, जिम आहे आणि थिएटर सुद्धा आहे. ही आहे मेडिंग रूम. इकडे सुद्धा कॉफी मशीन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफीज आणि क्रीम आणि शुगर्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि ही आहे मेन रूम. ही आहे पॅकेज कॉन्सियर्ज. जसं आपल्याकडे इंडियामध्ये अमेझॉन डिलिव्हरीज वगैरे होतात किंवा फ्लिपकार्टच्या घरी डिलिव्हरीज येतात, तसं इकडे घरी डायरेक्ट कोणी येत नाही. तर सोसायटीच्या मेन रूम्स असतात. कॅब ड्रायव्हर इथे कोड टाकतात आणि इकडे आतमध्ये तुमचं सामान ठेवतात. इथे लेटर्स वगैरे महत्त्वाचे डॉक्युमेंट सगळे इथे येतात. लाऊंज आहे आणि इंटरनेट कॅफे आहे. इकडे तुम्ही सोसायटीचं इंटरनेट असतं ते वापरू शकता. कधी घरी कंटाळा आला, थंडीचे दिवस चालू आहेत, सो इकडे येऊन तुम्ही फ्रेंड्स फॅमिलीबरोबर चिल करू शकता. तर आपण जिममध्ये जाऊयात. बघू. अशा मीडियम रेंज सोसायटीजमध्ये अशी बेसिक जिम असते. फुल फ्लेज जिम नसते, म्हणजे सगळे इक्विपमेंट्स तर नाही आहेत बट थोडेफार आहेत ज्याने बेसिक एक्सरसाइजेस होऊ शकतात. या सोसायटीची ही लॉन्ड्री रूम आहे जी आता सोसायटीच्या आतमध्येच आहे. हे कॉमन वॉशिंग मशीन्स आहेत. पूर्ण सोसायटीचे जे लोक आहेत ते ह्या वॉशिंग मशीन्स वापरतात. $2.75 कपडे धुवून निघतात तुमचे. एक कार्ट, ही एवढी कार्ट आहे. अशा कार्टमध्ये लोक कपडे आणतात. हे ड्रायर्स आहेत. कपडे वॉश करून झाले, अर्धा तास कपडे वॉश होतात. त्यानंतर ते काढून इकडे हे ड्रायरमध्ये कपडे लावून इकडे आपण परत $2.50 द्यावे लागतात कपडे ड्राय करण्यासाठी. हे थिएटर आहे. इकडे सोसायटीमध्ये लोकांना या सुविधा आणि अम्युनिटीज यासाठी आहेत कारण की विंटरमध्ये आता स्नो चालू आहे, बाहेर पडता येत नाही घराच्या. तर आपले फॅमिली किंवा फ्रेंड्स बरोबर इकडे येऊन आपल्याला हवे ते पिक्चर्स लावून लोक वर्क फ्रॉम होम करतात, परमनंट वर्क फ्रॉम होम करतात. त्यांच्यासाठी ही कॉन्फरन्स रूम आहे. इथे येऊन आपापलं काम करत बसू शकतात. इंटरनेट असतं. आणि ही पण एक प्रायव्हेट कॉन्फरन्स रूम आहे. हे प्रत्येक फ्लोअरवर सोसायटीच्या आतमध्येच ट्रॅश बिन्स आहेत, सो कचरा टाकण्यासाठी बाहेर नाही पडावं लागत. थंडी असल्यामुळे इकडे स्विमिंग पूल बंद आहे आणि आता जस्ट कव्हर केला, तो बाहेरनंच दाखवतो. इथे तुम्हाला
येत आहे. आता बर्फ कधी पडू शकतो, तर बर्फाच्या आधी हे सोसायटीवाले सॉल्ट टाकून ठेवतात. बर्फ वितळावं म्हणून काय. हा एक सॅम्पल फ्लॅट आहे आणि आत आल्या आल्या किचन आहे. महत्वाचं म्हणजे इथे गॅस स्टोव्ह आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे, कारण आपल्या इंडियन्सला इंडक्शनपेक्षा गॅस स्टोव्हवर स्वयंपाक करायची जास्त सवय असते. इथे ओव्हन आणि मायक्रोवेव्ह, डिशवॉशर, फ्रीज हे ऑलरेडीच फ्लॅट बरोबर येतात. आणि हा हॉल आहे, हॉल पण खूप मस्त आहे, स्पेशियस आहे, बाल्कनी व्ह्यू पण खूप सुंदर आहे. आणि हे स्टोरेजसाठी क्लोजेट आहे, बॅग्स वगैरे ठेवू शकतो इकडे और सामान ठेवू शकतो ग्रोसरीचं. आणि ही बेडरूम दिसते. हे साईडचं आहे वॉक इन क्लोजेट. सो इंडियामध्ये आपल्याकडे जसे कपाटं असतात कपडे ठेवण्यासाठी, तसे इथे वॉक इन क्लोजेट्स असतात, एक वेगळी रूमच असते कपड्यांसाठी. अशा प्रकारे या मिड रेंज अपार्टमेंटची टूर संपते. 2 लाख दर महिना याचं रेंट आहे, जे बरंच महाग आहे. सोयी जास्त मिळतात, पण त्यासाठी एवढा रेंटही द्यावं लागतो. तुम्हाला वाटेल राहण्यासाठी याहून अजून जास्त काय हवं. ते तुम्हाला आपले पुढचे लक्झरी कॅटेगरीचे 2 अपार्टमेंट्स बघितले की लक्षात येईलच. तोपर्यंत त्याचं रेंट किती असू शकतं हे गेस करा. ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार, मजाक हो रहा है। चला आता फायनली बघूयात की लक्झरी अपार्टमेंट्स मध्ये यापेक्षा अजून काय वेगळं असतं ते. आता आपलं थर्ड अपार्टमेंट आलेलं आहे आणि आत एंट्री करतानाच हे आजूबाजूला शॉपिंग सेंटर्स आहेत. यात ग्रोसरी मार्केट, रेस्टॉरंट्स आणि बँक पण आहे. हे आतल्या आत एक छोटंसं गाव असल्यासारखंच आहे. ही ॲव्हलॉन नावाची एक प्रीमियम सोसायटी आहे, ज्यामध्ये सगळ्या ॲम्युनिटीज तर आहेतच, शिवाय सोसायटीच्या बाहेरच या चालण्याच्या अंतरावर हे सगळे शॉप्स असल्यामुळे या सोसायटीत राहण्यासाठी 2.5 ते 3 लाख पर मंथ द्यावे लागतात. हे रेंट ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की कौन है ये लोग? कहां से आते हैं? आत एंटर करताना एक गंमत सांगायची म्हणजे अमेरिकेतल्या सोसायटीजमध्ये सिक्युरिटी गार्ड नसतो. इंडियामध्ये जसं सोसायटी समोर वॉचमॅन असतो, पण अमेरिकेत कोणीच नसतं. इथे प्रत्येकाकडे फॉब्स किंवा कीज असतात, ज्याने ते बिल्डिंगमध्ये एंटर करू शकतात. आणि गेस्ट आल्यास ते सोसायटीच्या मेन गेटवर या अशा डायल बॉक्सवरून तुम्हाला कॉल करतात. तुम्ही तुमचा सिक्युरिटी कोड शेअर करता आणि तो कोड टाकल्यावरच गेट उघडतं. हॅलो. ओके, सो ॲक्सेस दिला आता. आता तुम्हाला आधीच्या 2 सोसायटीज आणि या सोसायटीमधला फरक लक्षात आलाच असेल. इथे इन युनिट ट्रॅश अवेलेबल आहे आणि इथे फुल्ली कवर्ड पार्किंग प्रत्येक फ्लोअरवर आहे. पण त्याचं रेंट 8,500 पर मंथ आहे. अजून एक म्हणजे माणसांबरोबरच पेट्सचा सॅलॉन आणि स्पा पण आहे इकडे. हे आमच्या एका फ्रेंडचं राहतं घर आहे, म्हणून फक्त लिव्हिंग रूमचा व्हिडिओ घेतला. याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये सांगा. तसंच
तिन्हीपैकी कोणतं अपार्टमेंट आवडलं किंवा तुमचं काय मत आहे तिन्ही अपार्टमेंट्स बद्दल तेही कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आता शेवटी यासारखंच अजून एक लक्झरी अपार्टमेंट बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अजून कशाची डिटेल्ड माहिती हवी असेल तर ते कमेंट्समध्ये सांगा. भेटूयात लवकरच.